हॉटेल मामा सावजी गडचिरोली, मनपसंत चविष्ट आणि स्वस्त फक्त हॉटेल मामा सावजी। आधारभूत धान खरेदी केंद्र योजनेअंतर्गत गडचिरोली प्रादेशिक कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात 43 धान खरेदी केंद्र मंजूर झाले। प्रत्यक्षात आतापर्यंत केवळ 11 धान खरेदी केंद्र सुरू झाल्याने उर्वरित भागातील शेतकऱ्यांची धान विक्रीसाठी ससेहोलपट कायम आहे। शेतकऱ्यांना आधारभूत किमतीपेक्षा कमी किमतीत धान विक्री करावी लागू नये यासाठी शासनाने महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळामार्फत धान खरेदी केंद्र सुरू करण्याचे आदेश काढले। महामंडळाच्या गडचिरोली प्रादेशिक कार्यालयाअंतर्गत गडचिरोली, धानोरा, आरमोरी, देसाईगंज, कुरखेडा, कोरची, चामोर्शी आदी तालुके येतात। या तालुक्यात चालू पणन हंगामात 43 धान खरेदी केंद्र मंजूर करण्यात आले होते। जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी दिल्यानंतर लवकरच धान खरेदी केंद्र सुरू होतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत फक्त 11 धान खरेदी केंद्र सुरू झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे। यामुळे धान विक्री करून आपली गरज भागवू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांची चांगलीच होरपळ होत आहे। मंजूर झालेले सर्वच धान खरेदी केंद्र सुरू न झाल्याने शेतकऱ्यांना खासगी व्यापाऱ्यांना कवडीमोल भावाने धान विकावे लागत आहे, यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे। महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी याबाबतची दखल घेऊन मंजूर झालेले सर्वच धान खरेदी केंद्र तातडीने सुरू करावेत अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे। ब्युरो रिपोर्ट, जय विदर्भ न्यूज, गडचिरोली।